नमस्कार यूट्यूब फॅमिली, आप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा पुढील भाग। यामध्ये रुपालीताई व मोना कुण्या एका भोंदू बाबाकडून 5,000 रुपये देऊन औषध घेऊन येतात आणि ते औषध अमोलला देतात। त्यामुळे अमोलला चक्कर येते आणि तो या दोघींच्या जवळ चक्कर येऊन पडतो। यावर मोना म्हणते, अहो रुपालीताई, छोटे सरकारांना काही होणार तर नाही ना, मला खूप भीती वाटते हो। यावर रुपालीताई म्हणते की, तरी मी तुला म्हटले होते की ते बाबा तुझ्या खात्रीतले आहेत का? कुठले ते बाबा? आणि आपण अमोलवर प्रयोग करत बसलो, आता अमोलला काही झाले तर? अहो रुपालीताई, मला खूप भीती वाटते, मला पुन्हा जास्त घाबरवू नका। रुपालीताई म्हणते की, हे कळलं तर किती महागात पडेल आपल्याला। मोना म्हणते, ही माझीच चूक आहे, काहीतरी करा रुपालीताई। यावर रुपाली डॉक्टरांना फोन करते व म्हणते की, मॅडम अमोलला परत आज चक्कर आली हो। डॉक्टर मॅडम म्हणतात की, काय, पण मी दिलेल्या गोळ्या चालू असताना असं होणं शक्य नाही। तेव्हा रुपालीताई जे खरं आहे ते सांगते आणि ती म्हणते की, डॉक्टर आमच्याकडून एक चूक झाली हो, ते हिमालयीन बाबाकडून एक पूड आणली होती, ती अमोलला प्यायला दिली व त्याला चक्कर आली। अहो हे काय केलं, त्याला लवकर आत्ताच्या आत्ता इकडे माझ्याकडे घेऊन या। नाही हो, सगळ्यांना हे माहिती होईल, नाही त्याचा जीव धोक्यात घालू नका, मला इकडून काहीच सांगता येणार नाही। तेवढ्यात अमोल गाढ झोपतो व तो घुरायला लागतो। रुपाली पुन्हा डॉक्टरांना कॉल करते व म्हणते की, अहो डॉक्टर मॅडम, तो आता घुरायला लागलाय। डॉक्टर म्हणतात, नेमकं तुम्ही काय पाजवलंय त्याचा फोटो टाका मला। रुपाली फोटो टाकते व ते डॉक्टर मॅडम पाहतात आणि ते खूप टेन्शनमध्ये येतात व रुपालीताईंना म्हणतात की, अहो रुपाली मॅडम, तुम्हाला कळते का तुम्ही काय केले, त्याला अफू पाजली आहे। काय? हो, नशेची अफू आहे ती, आता त्याच्या डोळ्यावरची झोप लवकर हटणार नाही, तुम्ही असं काही कराल असे वाटले नाही मला। डॉक्टर, चूक झाली आहे, एनिवे त्याला चक्कर आली नाही, त्याला झोप आली आहे, इथून पुढे असे काही करू नका। यानंतर लगेच अर्जुन अप्पीला म्हणतो की, त्याच्या शाळेत कार्यक्रम आहे ना, अमोल कुठे आहे? यावर अप्पी म्हणते, अरे हो बरं झालं तू आठवण करून दिली आहेस, तो रुपालीताईंकडे झोपला आहे, त्याला उठवावे लागेल। हो मग जा पटकन घेऊन ये त्याला। लगेच तेवढ्यात आप्पी येते व या दोघी घाबरून जातात। त्यानंतर आप्पी त्याच्या तोंडावर पाणी मारून त्याला उठवते। यावर तो म्हणतो की, डोकं खूप जड पडले माझं, परंतु पुढे बेस्ट पॅरेंट्स अवॉर्ड असल्यामुळे ते लवकरच निघून जातात। शाळेत अमोल व पॅरेंट्स म्हणून आप्पी व अर्जुनचे भरपूर कौतुक केले जाते, परंतु एक पालक त्यांना खोचक टोला देत म्हणतो की, तुम्ही दोघे बरीच वर्षे वेगवेगळे एकमेकांपासून लांब राहत होतात, तरी पण अमोलला खूप छान वाढवलात। यानंतर पुढे पालकांमध्ये विविध खेळ सुरू होतात। यात अमोल नाराज होतो की मम्मी पप्पा जिंकले नाहीत म्हणून। तर मित्रांनो, यापुढे बेस्ट पॅरेंट्स अवॉर्ड कुणाला मिळणार यावर नक्की कमेंट करा। नमस्ते, धन्यवाद।